उदाहरण क्रमांक दोन बघा, चार आकृत्या दिलेल्या आहेत, आकृत्यांमध्ये काही चिन्ह दिलेले आहे, प्रत्येक आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण करा। पहिल्या आकृतीमध्ये एक गोल आणि एक चौकोन आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये दोन गोल आणि चार चौकोन आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये तीन गोल आणि नऊ चौकोन आहे, चौथ्या आकृतीमध्ये चार गोल आणि चार चौकोन आहे। या चौकोन आणि गोलांचा आपल्याला संबंध लावायचा आहे। आता या ठिकाणी बघा, एक गोल आणि एक चौकोन, दुसऱ्या आकृतीमध्ये दोन गोल आणि चार चौकोन, तिसऱ्या आकृतीमध्ये तीन गोल आणि नऊ चौकोन, चौथ्या आकृतीमध्ये चार गोल आणि चार चौकोन। यामध्ये काय संबंध लावता येईल आपल्याला बघा, एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, या ठिकाणी मात्र तसं आहे। म्हणजे पहिल्या तीन आकृत्यांमध्ये गोलांच्या संख्येच्या वर्गाइतकी संख्या चौकोनांची आहे, पण चौथ्या आकृतीमध्ये मात्र गोलांच्या संख्ये इतकीच संख्या चौकोनांची आहे। पहिल्या तीन आकृत्यांमध्ये आपल्याला एक समान गुणधर्म आढळतो, चौथ्या आकृतीमध्ये मात्र आपल्याला तो गुणधर्म आढळत नाही। म्हणजे या तीन आकृत्यांपेक्षा पर्याय क्रमांक चारची जी आकृती आहे ती गटात बसत नाही। चार आकृत्या दिलेल्या आहेत, काळजीपूर्वक बघा। आपण जर प्रत्येक आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की पहिल्या आकृतीमध्ये एक दोन तीन आणि चार आकृत्या एकमेकांमध्ये आहेत, आतली जी आकृती आहे तिला आपण एक नंबर देऊ, बाहेरच्या आकृतीला दोन नंबर, या आकृतीला तीन नंबर आणि या आकृतीला चार नंबर। असं प्रत्येक आकृतीचं जर आपण बघितलं तर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, यामध्ये काय संबंध आहे तो आपल्याला शोधायचा आहे। आपल्या असं लक्षात येईल की एक नंबर आणि चार नंबर यात काहीतरी संबंध आहे। पहिल्या आकृतीमध्ये एक नंबरला त्रिकोण आहे आणि चार नंबरला वर्तुळ आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये एक नंबरची आकृती चौकोन आहे आणि चार नंबरची आकृती ही चौकोनच आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये एक नंबरची आकृती पंचकोन आहे आणि चार नंबरची आकृती ही पंचकोनच आहे, चौथ्या आकृतीमध्ये बघा एक नंबरची आकृती त्रिकोण आहे आणि चौथी आकृती ही त्रिकोणच आहे। म्हणजे आपल्या असं लक्षात येईल की आकृती क्रमांक दोन तीन आणि चार मध्ये पहिली आकृती आणि चौथी आकृती एकच आहे, समरूप आहे, फक्त पहिल्या आकृतीमध्ये मात्र एक नंबरची आकृती त्रिकोण आणि चार नंबरची आकृती वर्तुळ आहे, त्यामुळे दोन तीन आणि चार या आकृत्यांमध्ये एक समान संबंध तयार होतो। आकृती क्रमांक एक मध्ये तो संबंध नसल्यामुळे आकृती क्रमांक एक गटात बसत नाही, म्हणजे आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक।